नमस्कार सी फूड प्रेमींनो, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. आज आपण जगात भारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे प्रॉन्स कोळीवाडा. फक्त विचार केला तरी तोंडाला पाणी येतं ना. ही रेसिपी कुरकुरीत, तिखट आणि अगदी अप्रतिम बनते. प्रॉन्स कोळीवाडा तर बनवणार आहोतच, पण त्याबरोबरच चटपटीत अशी चटणी सुद्धा बनवणार आहोत. या चटणी बरोबरती हे प्रॉन्स खूप टेस्टी लागतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 350 ग्रॅम म्हणजेच 300 ग्रॅम कोळंबी घेतली आहे. कोळंबी स्वच्छ धुवून आणि कोळंबीच्या पाठीवर जो काळा धागा असतो तोही काढून घेतलाय. ताजी कोळंबी ओळखण्यासाठी कोळंबीला हात लावून बघायचा. कोळंबी मऊ नसून कोळंबी कडक असली पाहिजे, म्हणजे समजायचं कोळंबी ताजी आहे. आणि त्यांना फारसा वास येत नाही असंही बघायचं. जर जास्त वास येत असेल तर समजायचं कोळंबी खराब आहे. आता या कोळंबीला मॅरिनेट करून घेऊया. पाव चमचा हळद, थोडंसं मीठ, अर्धा चमचा लिंबाचा रस हे घालून सर्व कोळंबीला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि ही कोळंबी थोडा वेळ मॅरिनेट करायला ठेवूया. तोपर्यंत आपण कोळंबीसाठी लागणारं हिरवं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं असे तुकडे करून घेतलेत आणि कोथिंबीर. हे सगळं थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. आमच्याकडे कोणत्याही प्रकारची फिश बनवताना ह्या हिरव्या वाटणाचा वापर नेहमी केला जातो. हे बघा, वाटण बनवून तयार आहे. त्याच्यातील फक्त 1 किंवा 2 चमचे वाटण आपण यूज करणार आहोत. बाकीचं वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या फिश करीसाठी वापरू शकता. इथे मी कोळंबीमध्ये टाकण्यासाठी हे सर्व प्रकारचे मसाले घेतलेत आणि 1 अंड घेतलंय. या सगळ्याचं प्रमाण मी कोळंबीमध्ये टाकताना दाखवेनच. तुम्ही पाहू शकता कोळंबीत लिंबाचा रस मस्त मुरला गेला आहे. आता त्यात बाकीचं साहित्य घालूया. 1 चमचा काळी मिरी, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आपण कोळंबी मॅरिनेट करतानाही हळद घातली होती, म्हणून इथे आपण फक्त पाव चमचाच हळद घालणार आहोत. 1 चमचा घरगुती लाल तिखट, 2 चमचे काश्मीरी रेड चिली पावडर. काश्मीरी रेड चिली पावडर जास्त तिखट नसून त्याच्याने खूप सुंदर लाल रंग येतो, म्हणून नक्की घाला. अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळं मीठ, 1 चमचा बनवलेलं हिरवं वाटण, 2 मोठे चमचे बेसन. बेसन घातल्याने कोळंबीचं बाहेरचं आवरण मस्त कुरकुरीत बनतं. त्याचप्रमाणे बेसन ग्लुटन फ्री असतं. आता त्यात अजून एक साहित्य घालूया, ते म्हणजे कॉर्नस्टार्च. हे मी 3 मोठे चमचे म्हणजेच 3 टेबलस्पून घेतलंय. आता त्यात चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालताना लक्षात असू द्या, आपण यात काळं मीठ, चाट मसाला आणि कोळंबी मॅरिनेट करतानाही मीठ घातलं होतं, म्हणून मीठ बेतानं घाला. आता त्यात 1 अंड फोडून त्याच्यातील फक्त आपल्याला अंड्याचा पांढरा भाग घालायचा आहे. आता हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही यात कॉर्नस्टार्च ऐवजी तांदळाचं पीठही घालू शकता. तुम्ही पाहू शकता बॅटरला कलरही मस्त आलाय. बेसनामुळे आणि कॉर्नस्टार्चमुळे कुरकुरीतपणा तर येतोच, पण लाल मिरची, गरम मसाला यासारखे बाकीच्या मसाल्यांमुळे प्रॉन्स कोळीवाड्याची टेस्टही जबरदस्त लागते. इथे मला एक जोक आठवला, तो तुमच्याबरोबर शेअर करावासा वाटतोय. कोळंबीने एकदा तिच्या भावाला विचारलं, तू इतका तिखट का झालास? तर त्याने उत्तर दिलं, कारण माझा कोळीवाड्यामध्ये जन्म झाला ना. जोक कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता रेसिपीकडे वळूया. आता या कोळंब्या थोडा वेळ अशाच ठेवून द्यायच्या. त्याच्याने काय होणार, टाकलेलं सर्व मसाले कोळंबीमध्ये मस्त मुरतील आणि प्रॉन्सची चव अधिकच वाढेल. या कोळंब्या मी 10 मिनिटं बाजूला ठेवून दिल्या होत्या. आता त्या तळायला घेऊयात. इथे तेल गरम करून घेतलंय. इथे महत्वाची टीप म्हणजे तेल गरम करताना तेलाचं तापमान 350 फॅरेनहाइट म्हणजेच 175 सेल्सिअस मध्येच ठेवा. कमी तापमानात त्या तेलकट होतील, तर जास्त तापमानात त्या आतून शिजायच्या आधीच बाहेरून जळून जातील. तेल तापल्यावर कोळंब्या तेलात सोडूया. कोळंब्या तेलात तळताना कधीच पॅनमध्ये एकाच वेळेस खूप साऱ्या घालू नका. त्याच्याने काय होणार, तेलाचं तापमान कमी होईल आणि त्या खुसखुशीत न होता मऊ पडतील. मग खाण्यासाठी मज्जाच येणार नाही. अजून एक महत्वाची टिप सांगते. आपण मॅरिनेट करताना मसाले आणि लिंबाचा रस घातल्याने हे सर्व मसाले प्रॉन्सच्या आत शिरून त्याच्यातील ओलावा कायम ठेवतात. त्यामुळे प्रॉन्स कुरकुरीत होतात, पण आतून खूप रसाळ आणि चविष्टही राहतात.
कोळंबी शिजायला काही वेळ लागत नाही, पटकन शिजून होते, म्हणून फक्त 1च मिनिटं तळून घ्यायची. सर्व प्रॉन्स तळून झालेत. प्रॉन्स कोळीवाडा चटणीशिवाय अपूर्णच आहे. म्हणून आपण एक चटणी बनवणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर घेऊया. इथे मी कोथिंबीरीच्या दांड्या पण घेतल्यात, त्याच्याने चटणीला मस्त टेस्ट येते. मूठभर पुदिन्याची पाने घ्यायची. 5 ते 6 मिरच्या. तुम्हाला जर चटणी कमी तिखट पाहिजे असेल तर मिरच्यांचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. 4 लसणाच्या पाकळ्या आणि इथे मी एक अर्धा कांदा घेतलाय, त्याचे असे तुकडे करून घेतलेत. 1 टोमॅटो चिरून घेतलाय. पाव चमचा चाट मसाला, पाव चमचा काळं मीठ, चवीपुरतं साधं मीठ, अर्धा लिंबाचा रस. आता हे सगळं वाटून घेऊया. हे बघा, चटणी बनून तयार आहे. हे बघा, प्रॉन्स कोळीवाडा आणि चटपटीत चटणी बनून तयार आहे. हे तुम्ही दुपारचं स्नॅक्स किंवा पार्टीमध्ये स्टार्टर म्हणूनही ठेवू शकता. तुम्ही बघालच तुमच्या पार्टीची रंगत खूपच वाढेल. या मसाल्यात तुम्ही फक्त कोळंबीच नाही तर दुसरं फिश म्हणजेच बोनलेस फिश, चिकन बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. ही डिश तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.